कोइन्सिडेंटली रीड केलं त्याचं मांगा हम्म, आणि ते कसं अडॅप्ट करतील हम्म, तर ते क्युरिओसिटी असते. तर हे पण एक फॅक्टर होतं की डिमन स्लेअर खूप पॉप्युलर झालं नाही का. युट्यूबर असतील नाही का, ते जातात जपानमध्ये तर ते बोलतात की रिअल लाईफ अॅनिमेच आहे, पण ऍक्च्युली ते अॅनिमेच इन्स्पायर्ड बाय जपान येतात. तर ते थोडं इमर्जन नाही का, जर तुझं ब्रेन लगेच क्लिक करतो की हा डिफरंट वर्ल्ड आहे. रियालिटी कॅन बी डिसअपॉइंटिंग समटाईम. किती पण हार्डवर्क करशील तर कधी कधी टॅलेंट तुला बीट करू शकतो. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? अॅनिमे पॉडकास्टचा हा पार्ट 2 आहे. समजा तुम्ही पार्ट 1 नसेल बघितला तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही ते नक्की चेकआउट करू शकतात. अँड ऑफकोर्स बघत राहा चॅटबीट पॉडकास्ट. आणि सो चला सुरू करूया. सो आता ह्या वर्षी कुठले कुठले असे मांगा किंवा अॅनिमे येत आहेत विच आर यू आर लुकिंग फॉरवर्ड? हां, तर मोस्ट ऑफ द टाइम ज्याला स्टाफ चांगला असतं अलोकेटेड, ते मी मोस्ट ऑफ द टाइम लुक फॉरवर्ड करतो. आणि सेकंड असतं की जे फॉर एक्झाम्पल मी कोइन्सिडेंटली रीड केलं त्याचं मांगा आणि ते कसं अडॅप्ट करतील तर ते क्युरिओसिटी असते. तर हे दोन कॅटेगरी असतं माझं. तर आत्ता तर मी चेनसॉ मॅन मूवी आहे ते हे याचं एक हे मोस्ट अँटिसिपेटेड बोलता येईल तुला. हे सीझन 1 आहे, त्याचा सिक्वल आहे हे एक आहे. आणि अजून कुठे गेलं, एक टीव्ही सिरीज आहे डान द डॉन. हे हे दोन आहेत मोस्ट अँटिसिपेटेड. तर हे फॉलमध्ये रिलीज होणार आहे, ऑक्टोबर. तर दिलं असेल ओके हा ऑक्टोबर. आणि चेनसॉ मॅनचं काही हे नाही, ओके कमिंग सून, कधी पण रिलीज होऊ शकतं. ते नेक्स्ट इयर आहे, यावर्षी. ते जस्ट डिसेंबरमध्ये अनाऊन्स झालं होतं. तर हे दोन आहे, हे टीव्ही सिरीज आहे आणि ते मूवी आहे. ओके. आय गेस वन पंच मॅनची अजून चालू आहे, ऑन गोईंग आहे ना? आय गेस सीझन 3 इट्स ऑर इट्स अनाउन्स्ड. अनाऊन्स झालंय सीझन 3. मांगा तर ऑन गोईंगच आहे आणि सीझन 3 अनाऊन्स झालाय. अनाऊन्स होऊन 1.5 वर्ष झालं. अजून काहीच न्यूज नाही. ओके, ते त्याचं न्यूजच फक्त नाही आली. त्याचं फक्त की व्हिज्युअल पोस्टर आलं फक्त. कुठे गेलं, ओके. हे थर्ड सीझन जेव्हा त्यांनी अनाऊन्स केलं होतं तेव्हाच हे पोस्टर पण रिलीज केलं होतं. त्यानंतर त्याचं काही हे नाही, न्यूज नाही. ओके ओके ओके. आता तुझ्याप्रमाणे, तुझ्यासाठी हम्म. की टॉप 5 अॅनिमेस कुठले तुझ्याप्रमाणे ऑल टाइम्स म्हणतो मी. अच्छा, तर जेवढे मी बघितलेत तर त्याच्यावर. मी तर 2 पॅरामीटरवर करतो मी रँकिंग. नाही काय, एकतर एंटरटेनमेंट किती एंटरटेनिंग होतं माझ्यासाठी, ते किती पण फालतू असो मग मला एंटरटेनिंग पाहिजे. आणि एकतर स्टोरी मग सेकंड नंबरला येते. तर एक तर वन पंच मॅन आहे, सीझन 1. सीझन 2 जरा इश्यू झाला होता. सीझन 2 दिसतंय. आणि मॉब सायको आहे, मॉब सायको मॉब सायको आहे, हे तर चांगलंच आहे. आणि अटॅक ऑन टायटन आहे. अजून विनलँड सागा आहे. 4 झाले ना. आणि वन पीस आहे, वन पीस. वन पीस इज ऑल्सो ग्रेट. नरुटो. नरुटो येईल टॉप 10 मध्येच येईल कुठेतरी, लक्षात नाही आता. आणि पण फुल मेटल. फुल मेटल पण येईल पण 6-7 वर. टॉप 6 हम्म. चांगलं आहे. म्हणजे ऍक्च्युली हे म्हणजे हे आय गेस टॉप रँकिंग मध्ये पण हेच आहेत ना मोस्टली. थोडस हा. एक दोन समजा तू हे पण हे तर करायला. सब्जेक्टिव्ह सगळ्यांची रँकिंग नाही का. कुणाला मॉब सायको नाही आवडणार, त्यांना बोलतात की किती छपरी अॅनिमेशन स्टाईल आहे, एवढे डिटेल नाही, काही नाही. ते पण असतात लोक की जास्त डिटेल म्हणजे जास्त अॅनिमेटेड नाही का, एकदम भारी अॅनिमेशन. आणि कमी डिटेल असतील अॅनिमेटेड कॅरेक्टरमध्ये तर त्यांना वाटेल की काय छपरी अॅनिमेटेड आहे, काही चांगलं नाही. तसं पण असतं. तर काही काही लोकांना आर्ट स्टाईल नाही आवडत नाही का, काही काही लोकांना स्टोरी नाही आवडत. काही काही लोक बोलतात अटॅक ऑन टायटन छपरी आहे, विनलँड सागा छपरी नाही का, की सेकंड सीझन मध्ये काहीच होत नाही. ऍक्शन काहीच नाही. ते पण असतं.
सब्जेक्टिव्ह आहे, की कुणाला तुला जे आवडेल ते गॅरंटी नाही की मला पण आवडेल, आणि जे मला बरोबर. आवडतं ते तुला पण. हम्म. टेस्ट, की तुझं कसं टेस्ट आहे, माझं कसं टेस्ट आहे तसं. सेम इज विथ मांगास. असं असं पण होऊ शकतं ना, Same. की एकाचं म्हणजे मांगा आवडलाय, पण त्याच अॅनिमे नाही आवडलाय. हां, असं ते पण पण होतं. कारण ते तर खूप वेळा होतं नाही का, की लोकं कंपेअर करतात, नुसतं कंपॅरिझन करतात. हं, आता कुठे गेलं? वन पंच मॅनचंच बघू आपण. हं, सेकंड सीझन आहे का, हं, त्याचं वन पंच मॅनचं मांगा खूप भारी आहे नाही का, पॅनलिंग खूप चांगलं आहे, आर्टवर्क खूप चांगलं आहे. हं, मग ते रेप्लिकेट करणं नाही का अॅनिमे हं, फॉर्मॅटमध्ये ते डिफिकल्ट आहे. तर सीझन हं, 1 मध्ये झालं होतं तसं, कारण की सीझन 1 चा स्टाफ खूप भारी होता. सीझन 1 हं, चा स्टाफ असं ऑल टाईम ग्रेट होता नाही का. त्या टाईमचे हं, जे पण सगळे बेस्ट होते ॲनिमेटर, डायरेक्टर, ते असेंबल झाले होते इथं या एक सीझनसाठी. ते परत हं, रिपीट होणं इज नॉट इझी. म्हणजे होऊच शकत नाही आता तर. कारण की ते सगळे आता क्रिएटर सगळे डिफरंट जागेवर गेलेत. हं, तर तुला एकतर पहिले स्ट्रॉंग स्टाफ लागेल, ते हं, तुझं मांगा रेप्लिकेट करण्यासाठी. हं, ते एक आहे. शेड्यूलिंग चांगलं लागेल, ते हं, एक आहे. आणि तरी पण लोक कम्पेअर करतील, की हं. असं पॅनल कम्पॅरिझन. इमेजेस आता हे दिसतंय का, कम्पेअर करतील नाही का. हे हं, हं, सीझन हं, 1 आहे. तर हं, बोलतील आता किती कमी डिटेल आहे सीझन ॲनिमेमध्ये, आणि मँगामध्ये हं, किती चांगली डिटेल नाही का. मग हं. त्यामुळे ॲनिमे इज ट्रॅश असं नाही का. आता इथं पण बघ, आता इथं बोलतील की किती डिटेल, त्याच्या हातात बघ किती डिटेल आहे, असे एवढे लाईन हं, आहेत, हं, इथं डिटेल कमी आहे, हं. त्यामुळे ॲनिमे इज गार्बेज असं बोलतील. असं असतं. मोस्ट ऑफ द टाइम असे हं, हं. माय माय हिरो अकॅडमीचे लोक करतात. इथं पण नाही का डिटेल खूप जास्त आहेत, आणि हं, हं, ॲनिमेमध्ये कमी. इथं पण अटॅक ऑन टायटनचं तर असतंच. हं. हं. पण आपण असं बापरे! कम्पेअर नाही करू शकत, कारण की हं, इथे पण ॲनिमेमध्ये असं आहे, आणि असं नाही का तो हं, स्लिम येतो, इथं थोडं हं. जसं वाईड बल्की तोंड टाइप आहे. थोडंसं. ॲनिमे ट्रॅश मग असं. हां, इथं पण मग यूजी असं आहे खूप आहे. एकतर जे-जे-केचे आर्ट स्टाईलला खूप हे भेटतो, हेट भेटतो. हं, एवढं हं, आर्ट स्टाईल चांगलं नाही, असं रफ बोलतात. पण त्यात पण हं. वेगळंच चार्म आहे, त्याचं स्टाईल वेगळी आहे. ओके, तर तसं आहे ते. ओके. आता आपण थोडंसं कम्पेअर. ह्याच्याबद्दल येऊ. कल्चर रिलेटेड येऊ. आता लेट्स से की जपानमध्ये ओरिजिनेट झालाय अॅनिमे आणि आता वर्ल्ड वाईड हं, झालाय. पण अजूनही जपानच्या हातातनं अॅनिमे सुटत नाही. सो त्यांचं हं, कल्चर आणि त्यांचं म्हणजे असं ट्रेडिशन्स हे मांगा हं. किंवा अॅनिमे कसं डिलिव्हर करतो? तुला काही असं ह्याच्याबद्दल माहिती आहे हां, मोस्ट मांगा नाही का, जे फॉर एक्झाम्पल डिमन स्लेअर आहे, का? हं, हं. तर त्यात जे हे ज्या टाईम पिरियडमध्ये ते सेट आहेत. हं, हं. एक मिनिट. ठीक आहे, पण चालेल. आता नाही का, की त्याचे टाईम पिरियड सेट आहे. हं, ते हं. काहीतरी एडो पिरियड माहीत नाही मला पण. पण हं, ते हं. नाही का जुनं जपान दाखवलं नाही का त्यात, नाही का. हं. मग समुराईच्या हां, तर ते रेझोनेट करतं नाही का जॅपनीज लोकांसोबत. तर हं, हं. हे पण एक फॅक्टर होतं, की हं, हं. डिमन स्लेअर खूप पॉप्युलर झालं नाही का. ओके, ओके. ते एक आहे. आणि सेकंड ऑफ ऑल आहे, की हां, दुसरं काही ते इन्फ्लुअन्स नाही होत नाही का. हं, हं. दुसऱ्या वर्ल्डचं इन्फ्लुअन्स नाही होत त्यांच्या हं. ॲनिमेशनवर, ॲनिमेमध्ये. हं, हं. ते एक वाटतं मला. आणि जॅपनीज कल्चर पण दाखवतात ते चांगलं. ते एक आहे. हं. ओके. कारण की मी एक बघितला होता. हं, युअर नेम नावाचा एक मूव्ही हं, हं. तुला माहिती असेल ऑफ कोर्स. हां. दॅट इज व्हेरी फेमस. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असे काही-काही ट्रेडिशन्स दाखवले होते, जे मी हं. तर कधी ऐकलेच नव्हते. म्हणजे जॅपनीज ट्रेडिशन ना. जॅपनीज ती जी ट्रेडिशन. मुलगी असते ते ह्याच्या ह्यात नसते ती. मागच्या त्या टाईम फ्रेममध्ये असते, मागच्या आणि टाईम मुलगा पिरियड. तो मॉडर्नमध्ये असतो. हं. हो. ते चांगलं आहे. ते पण भारी आहे, की तुला हे दिसेल बघ, की त्यांचे घरं कसे होते जुनं पहिले नाही हं. का. हं, हं. ते दिसतील तुला. त्यांचे हं. गार्डन वगैरे दिसतील. ते ते एक चांगलं आहे. आणि त्यांची ते लाईफस्टाईल वगैरे मग गेट आणि वगैरे पण आपण त्यांची गेट्स. येस, येस. आणि आपण त्यांच्या लाईफस्टाईलला मग अट्रॅक्ट होतो बेसिकली. हां, अजून हे पण असतं नाही का, ती फेस्टिव्हल असतात नाही का इथं. हो, हो, हो. दॅट इज रिअली ग्रेट. कारण की हं, त्याच्यानंतर मग आपण
काय म्हणतात त्याला, कल्चरमध्ये जास्त त्यांच्या अट्रॅक्ट होतो आणि नंतर मग बेसिकली आपल्याला नावडणे पण वाटतं की अरे त्यांची लँग्वेज आहे, कल्चर आहे वगैरे. हा. आणि इट्स अ व्हेरी गुड वे टू स्प्रेड आवर कल्चर ऑल्सो, ट्रेडिशन. कारण की जे लोक अॅनिमे बघतात नाही का, युट्यूबर असतील नाही का, ते जातात जपानमध्ये, तर ते बोलतात की रिअल लाईफ अॅनिमेच आहे, पण ऍक्च्युली ते अॅनिमेच इन्स्पायर्ड बाय जपान आहे, तर ते असणार. बरोबर. चांगलं. ऍक्च्युली आता हे इंडियामध्ये पण खूप फेमस व्हायला लागलं. तर तुझ्याप्रमाणे, अकॉर्डिंग टू यू, इंडियामध्ये कसं फेमस झालं अॅनिमे? तर इंडियामध्ये तर आय गेस एक आहे स्ट्रीमिंग सर्व्हिस आणि कोविड आहे. लॉकडाऊन मध्ये लोक घरीच होते, तर ते स्ट्रीमिंग साईटवर पण अवेलेबल होते, तर तिथून मोस्टली नाही का बूम झालं ते पॉप्युलरिटी अॅनिमेची. मग त्यामुळे अॅनिमे मूवीज पण बघशील तू आता की ते लवकर रिलीज होतात इंडियामध्ये. हो, तर ओके. आता ही युअर नेमचं जो डायरेक्टर आहे त्याची ती मूवी होती सुझुमे, सुझुमे. हम्म. ती पण झालेली होती रिलीज इंडियामध्ये. डिमन स्लेअरची मूवी पण झाली होती, जुजुत्सु कायझनची पण झाली होती. हम्म. तर ते आहेत दोन. आणि अॅनिमेचा रेफरन्स पण आता खूप होतोय वेस्टर्न मीडियामध्ये नाही का, हॉलिवूड वगैरेमध्ये. हम्म. आता एक्झाम्पल, हे तर स्टेट ऑफ हेच होतं, प्लेगरिझमच होतं. हे परफेक्ट ब्ल्यू आहे मूवी, हम्म. आणि हे स्वॉन स्वॉन सॉन्ग आहे काहीतरी. हम्म. तर ही ऑलमोस्ट परफेक्ट कॉपीच आहे परफेक्ट ब्ल्यूची. हो. हे दिसतंय का, हे सेम हम्म. सीन आहे, हे अॅनिमेचं सीन आहे जिथे असं बघतीये, स्वतःकडेच. मिरर आहे हा रिफ्लेक्शन हा. त्याचं, आणि त्याचा सेम सीन आहे ओ. तसं आहे. आणि गोस्ट इन द शेल पण आहे, ते रेफरन्स खूप इथं आहे त्याचं मॅट्रिक्समध्ये. हम्म. तसं आहे काय, तर ओके. रेफरन्स तर असतात खूपच. मग हॉलिवूडमध्ये पण रेफरन्स देतात नाही का, मग तिथून पण इंडियन लोक तर बघतात मूवी हॉलिवूडचे, तिथून पण थोडीफार पॉप्युलरिटी वाढते. आता हे चेनसॉ मॅन आहे, पण हे तर रिव्हर्स रेफरन्स आहे. चेनसॉ मॅनची ओपनिंग आहे आणि हे मूवी आहे. तर चेनसॉ मॅनची ओपनिंग मध्ये खूप रेफरन्स आहे असे, तसं आहे. आय गेस जे मध्ये पण 2-4 रेफरन्स आहे ना हॉलिवूडचे आणि वाईस वर्सा. हा, ते जेनिफर लोरेनचं नाव घेतात नाही का, ते एक आहे. मग ते वेगवेगळे मांगाचे पण रेफरन्स आहे, ड्रॅगन बॉलचा रेफरन्स नाही का, अजून तो नरुटोचं पण बोलतो, रसेंगन वगैरे बोलतो, ते बोलतो कामेहामेहा बोलतो. तर आहे, तर त्यामुळे मेन आहे की रेफरन्सेस, स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म आणि लॉकडाऊन, त्यामुळे ते वाढली पॉप्युलरिटी, नॉट इन इंडिया बट ऑल ओव्हर वर्ल्ड. आता जे केचं पण होतंय, भेटेल का नाही माहित नाही. भेटेल. तर हे सुपर बाउल माहिती का तुला, हे काहीतरी इव्हेंट असतं, खूप फेमस आहे ते US मध्ये. तर त्यांनी त्याच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवर हे केलं होतं आय गेस, हे माहित नाही मला कुणाचं ट्विटर हँडल आहे, म्हणजे 17 मिलियन फॉलोअर आहेत. तर त्यांनी पोस्ट केलं होतं, कुठे गेलं होतं, कधीतरी केलं होतं स्पेसिफिक, इथं आहे, हे केलं होतं, दिस सुपर ओके. बाउल इज हिअर. ओके, हां बरोबर, डायरेक्ट क्लिक केलं पाहिजे तो. हां, द सुपर बाउल इज हिअर, हू यू गॉट. तर त्यांनी ते जे केचं रेफरन्स दिलं होतं. ओके. हे 16th एपिसोड पॉप्युलर झालेत खूप, तर हे पॉप कल्चर वाले पण रेफरन्स देतात, इथून अजून मग वाढते. तसं आहे ते. ओके. त्यामध्ये पण हे ब्लू लॉक वाले. प्लेयर इन हिस्ट्री वर्सेस द बेस्ट फुटबॉल प्लेअर ऑफ टुडे, हे जे केचं पॅनल आहे, आठवते का तुला? हे ब्लू लॉक वाले होतं ना, आय गेस. नाही नाही, पॅनल असं पण काहीतरी झालं होतं ना ब्लू लॉकचं, तू त्या हा, दिवशी पण काहीतरी सांगत होतास की ब्ल्यू लॉकचं ते कोइन्सिडेंटली जेव्हा तो एअर होत होता, जे एपिसोड येत होते नवीन, त्याच टाइमला फिफा वर्ल्ड कप पण होता, आणि त्याच टाइमला जॅपनीज टीम पण जिंकत होती. तर त्यामुळे ते ब्ल्यू लॉकचे
मांगा सेल स्काय रॉकेट झाली. तर हे दिसतंय का तुला? हम्म. हा. HD मध्ये पण पाहिजे. हम्म. होईल का ओपन Pinterest? हा दिसतंय का? द स्ट्रॉंगेस्ट सॉर्सरर्स इन हिस्ट्री वर्सेस द स्ट्रॉंगेस्ट सॉर्सर ऑफ टुडे. ते त्याचं रेफरन्स इथे द बेस्ट फुटबॉल प्लेअर इन हिस्ट्री वर्सेस द बेस्ट फुटबॉल प्लेअर ऑफ टुडे. असं पण आहे. मग हे स्टँड प्राऊड नाही, ते सुकूनच आहे स्टँड प्राऊड. बेस्ट आहे, बेस्ट. ह्याच्यामुळे आय गेस सो इंडियामध्ये पण आणि अमेरिकामध्ये पण इथे हे कॉमिक कॉन्स किंवा मांगाचे जे हे असतात. इव्हेंट असतात ना, हम्म. हा त्यामुळे पण फेमस झालंय. तिथे ते कॉस्प्ले वगैरे करतात नाही का लोक. हम्म. US मध्ये कॉमिक कॉनच आहे की सर्वात मोठं, मला पण लक्षात नाही आता. हम्म. मग अॅनिमे कन्व्हेन्शन असतात ना डिफरंट डिफरंट, ते एक पण हम्म. आहे. हम्म. इंडियामध्ये आय गेस माहित नाही असतात का नाही, हम्म. त्या लेवलवर पॉप्युलर नाही झालं अजून इंडियामध्ये की ओके. स्पेसिफिक हाय लेवलवर इव्हेंट करतील ऑर्गनाईज. हम्म. मोस्टली मी मीटअप करतात ते जर हम्म. मूवी कोणती रिलीज झाली नाही का वगैरे करा, हम्म. तर ते सुझुमीचा डायरेक्टर आला होता, मग तिथं ते हम्म. मीटअप झाले होते नाही लोकांचे, तसं टाईप. ओके. बट दे आर ऑल्सो व्ह्यूइंग, म्हणजे इंडियाला पण ते एक मार्केट म्हणून बघत आहेत. कारण चांगलं की आहे. पॉप्युलरिटी तर वाढतेच आहे इंडियामध्ये पण. हम्म. आणि ते पण तुला एक अजून एक हा माहिती असेल की आय गेस सो इन द आय डोंट नो द इयर, तुला हे माहिती असेल रामायण बद्दल माहिती असेल की हा ती रामायण जुनवालं, आता हम्म. हम्म. ते कोलॅब होतं इंडिया आणि जॅपनीज मध्ये. हम्म. तर ते जे ॲनिमेट केलं होतं ते स्टुडिओ जिबलीचे जे होते हम्म. हेड, जे करंट हेड होते, हेड हम्म. फॉर्मर हेड आता, हम्म. त्याचं नाव काय तर मियाझाकी होतं. हे हम्म. तर ह्यांचं आणि ते इंडियन लोकांचं नाही कोलॅब होतं. हम्म. स्पेसिफिक कोण तर स्टाफ होतं ॲनिमेशन साईडला ते एवढं माहीत नाही, ते हम्म. कोलॅब होतं. हम्म. तर ते मला वाटतं की ते बेस्ट इंटरप्रिटेशन आहे रामायणचं. हम्म. ते आता पण HD मध्ये नाही अवेलेबल, अरे ते एक इश्यू आहे. अरे पण ते मी अजून बघितलं एक. होतं पहिले, हम्म. आय गेस कार्टून नेटवर्क और कुठल्या तरी चॅनलवर लागायचे ते पहिले, हम्म. बघितले मी, हम्म. चांगले ते. मी पण मल्टिपल टाइम्स बघितलं आणि ते खूपच भारी आहे. हा युट्यूबवर पण आहे अवेलेबल ती, पण ते हम्म. 480p आय गेस, हा तर एवढी वॉचेबल नाही. अजून एक क्वेश्चन होता ऑफकोर्स. म्हणजे आता तू एकदम सुरुवातीला बुक म्हटला होतास की अॅनिमे पहिले जॅपनीज होतं आणि आता ग्लोबल होऊन गेलं. हम्म, अमेरिकन अॅनिमेटर्स असतात, इंडियन अॅनिमेटर्स असतात, म्हणजे इंडियन ऑफकोर्स दे आर ऑल्सो इन्वॉल्ड इन इट. हम्म. सो वाय डोंट इंडिया स्टार्ट्स इट्स ओन अॅनिमेशन वगैरेचं असं? स्टोरीज तर आहे, मायथॉलॉजी हम्म, आहे, हिस्ट्रीची हम्म, स्टोरी. वाय डोंट हम्म. इंडिया स्टार्ट्स इट्स ओन? म्हणजे असं कुठे आपण लॅग करतोय का अकॉर्डिंग टू यू? अच्छा, आता इंडियन ॲनिमेटर तो हा आहे सौरभ सिंग आहे, त्यांनी पण ॲनिमेट केलं ॲनिमेमध्ये वगैरे नाही का. तर हे झालंय, पण मॅथॉलॉजी वगैरे मेन तरी की इंडियामध्ये ह्या मीडियमला रे ॲनिमेला ॲज अ कार्टूनच समजतात नाही का, की याचं जसं रीच नाही आहे. कार्टून बघतोय म्हणजे काय छोटा आहे का तू अजून पण नाही का, की अजून पण कार्टूनच बघतोय. तर ते एक फॅक्टर आहे की मेन तर ॲनिमेशन नाही का, ॲनिमे मूवी वगैरे रिलीज करतात, त्यांना लागते फंडिंग. फंडिंग वगैरे जे करतात ते त्याला ॲज अ बिझनेस म्हणूनच समजतात नाही का. बिझनेस होणार कशाने, ज्याचा रीच खूप जास्त आहे. मग जास्त कशाचं आहे, लाईव्ह ॲक्शन मूवीचा, कारण की लोक बघतील. पण ॲनिमेशन तर तसं नाही आहे. तर ते एक आहे की रीच जास्त नाही आहे आणि फंडिंग पण जास्त नाही आहे. ते एक आहे. ओके. दोन. आणि एक तर हे पण आहे ना की इंडियामध्ये तू करिअर पाहत नाही का तुझा कोणतं चूज कर म्हटलं तर इंजिनिअरिंग डॉक्टर असतं. अजून ऑडियन्स कमी आहे नाही का. झाली पॉप्युलर इंडियामध्ये अॅनिमे, पण नॉट ॲट दॅट लेवल. आणि थर्ड आहे की फंडिंग नाही भेटत नाही का. तर ओके. एक होतं प्रोजेक्ट इंडियन फ्रान्सचं कोलॅब आहे, कुठे गेलं ते,
हे त्याचं नाव प्रोनाऊन्स नाही करता येणार मला. इन लाईफ वी ट्रस्ट. इंडियन फ्रेंच आहे, ॲनिमेटेड मूव्ही बाय ईशान शुक्ला. तर हे कोलॅब आहे. तर यांनी आता फंडिंग नाही का फ्रेंच साईडने घेतली. असं हे असतात ॲनिमेशन फेस्टिव्हल असतात नाही का, तिथं ते त्यांची आयडिया पिच करतात. तिथे लोकांना नाही का जे एन्थुझियास्ट नाही का ॲनिमेशनबद्दल ते हे करतात, फंड करतात नाही ओके का, ओके मग तिथून भेटतं. तर हे ॲनिमेटेड इन अनरिअल इंजिन. हे ॲनिमे नाही आहे, पण ॲनिमेटेड आहे. 3D ओके हे ॲनिमेशन आहे. ओके ओके बट ते एक पॉईंट आहे माझं, की फंडिंग मेन असतं आणि हम्म, तुला करिअर पाथ परस्यू करणार का नाही लोक, ते एक असतं. हम्म. आणि ऑडियन्स ते. ओके ओके आय गेस तो एक हॉटस्टारवरती पण आलाय हनुमानचं रिलेटेड हनुमान हां, ते नावाचं तो इंडिया ते मॅथॉलॉजीवर तर आलेच आहे खूप, नाही का. हनुमानची तर खूपच आहेत, मी पण बघितलेत खूप. रामायण तर आहेच, महाभारतवर आहे आय गेस मूवी. पण त्यांचं एवढं क्वालिटी नसते, प्रोडक्शन व्हॅल्यू एवढी हाय नसते नाही का. एकतर मोस्टली ते मे बी आउटसोर्स असतात, कोरिया नाही तर चायनामध्ये. नाहीतर खूप लो क्वालिटीवर इंडियामध्येच बनतात. तर ओके त्यांची रीच पण एवढी नसते आणि मोस्टली ते टार्गेटेड असतात छोट्या मुलांवर. ओके मायथॉलॉजीवर असतं ना मोस्टली. हनुमानमध्ये पण तो छोटा हनुमान दाखवतील, ते तसं आहे. ओके ओके आता लेट्स गो बॅक टू अॅनिमे आणि मांगा. सो आता अॅनिमे आणि मांगाचं स्टोरी खूपच इम्पॅक्ट तर खूपच ह्यूज असतं आणि ऑफकोर्स तुला माहितीच आहे की स्टोरी हम्म, वाईज तर केवढं म्हणजे ओरिजिनॅलिटी वगैरे असते. हम्म. सो त्याच्यामधनं तुला किंवा इन जनरली लोकांना लाईफ लेसन्स मिळतात का एनी पर्सनल एक्सपिरियन्सेस वगैरे असं काही? आता डिपेंड करतं की तू कसं त्याला इंटरप्रेट करतोय. हम्म, की आता जे शोनेन टायटल आहेत, तर त्यात मोस्टली ते हे दाखवतात की हार्ड वर्किंग नाही का, की हार्ड हम्म, वर्किंग मेन त्यांची थीम असते. फ्रेंडशिप मेन असते त्यांची थीम. पॉवर ऑफ फ्रेंडशिप असते, हार्ड वर्किंग असते. तर हे 2 मेन थीम असतात, फ्रेंडशिप, हार्ड वर्किंग. तर आता तू कसं इंटरप्रेट करतोय, ते तुला देतातच मेसेज. हम्म, पण आता तुझ्या इंडिव्हिज्युअलवर डिपेंड करतं, की तुला ते मेसेज हम्म, घ्यायचंय का नाही. आपण तर हम्म, बोलतो की ॲनिमे, आय हॅव लर्न दिस फ्रॉम ॲनिमे, दिस दॅट फ्रॉम ॲनिमे. पण आता ते एंड ऑफ द टाईम, एंड ऑफ द डे, तू काही ॲक्च्युअली तुझ्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट केलं का नाही, ते तर हम्म, इंडिव्हिज्युअलवर डिपेंड करतं. आता फॉर एक्झाम्पल मी ॲज अ लाईफ चेंजिंग नाही, पण मी ॲज अ क्रिटिकल नाही का, कुठलं पण जे पण एंटरटेनमेंट मी कन्झ्युम करतो नाही का मीडिया, तर त्याचं क्रिटिकल लेन्सने बघतो नाही का, की आता कोणतं लाईव्ह ॲक्शन मूव्ही आहे, तर हे ॲनिमे फॉर्मॅटमध्ये कसं दिसलं असतं नाही का, हम्म, की मग ह्याचं स्टोरी बोर्ड कसं म्हणजे नाही का, प्रोडक्शन फेज कसं होतं. आता लाईव्ह हम्म, ॲक्शनचं तर जास्त माहीत नाही मला. मग मी ते हम्म, कम्पेअर करतो नाही का, की ॲनिमे आणि लाईव्ह ॲक्शनचं, की याचं ही प्रोसेस आहे, याची ही प्रोसेस आहे. हम्म, तर फॉर एक्झाम्पल की ॲनिमेमध्ये तू ड्रॉ करू शकतो डायरेक्ट वाईड अँगल नाही का, हम्म, और ॲज अ कर्व अँगल नाही का. हम्म, पण तेच तुला सेम अचीव करण्यासाठी लाईव्ह ॲक्शनमध्ये तुला ते लेन्स चेंज करावं लागते, पूर्ण सेटअप चेंज हम्म, करावं लागेल. मग की लाईव्ह ॲक्शनमध्ये काय हे येईल नाही का, डिफिकल्टीज ते सेम हम्म, हम्म, रेप्लिकेट होतील का इथं नाही का ॲनिमेमध्ये. आणि व्हाईस हम्म, वर्सा पण, की ॲनिमेमध्ये जे डिफिकल्टी आहे ते लाईव्ह ॲक्शनमध्ये आपण इझिली करू शकतो. हम्म, फॉर एक्झाम्पल नाही का, नॉर्मल इंटरॅक्शन बिटवीन नाही का, डायलॉग इंटरॅक्शन, तर लाईव्ह हम्म, ॲक्शनमध्ये तर आपण बोलतोच, काही एवढं काही डिफिकल्ट नाही आहे. एक स्पेसिफिक कॅमेरा अँगल असते, मग आपण हम्म, बोलतोय. पण हम्म, ॲनिमेमध्ये ते इंटरेस्टिंग ठेवण्यासाठी त्याला आपल्याला कॅरेक्टर ॲनिमेशन ॲड करावं लागतं नाही का, जास्त की ॲनिमेटेड फ्रेम ॲड करावं लागतं, की तुझा हम्म, जॉ हे होतोय, फ्लॅप होतो नाही हम्म, का, वर खाली होतोय, हम्म, जॉ चेंज हम्म, होतोय, तुझं डोळ्यांचं एक्सप्रेशन चेंज होतोय. तर ते हम्म, ॲनिमे फॉर्मॅटमध्ये डिफिकल्ट आहे कम्पेअर हम्म, टू लाईव्ह ॲक्शनमध्ये. आणि लाईव्ह ॲक्शनमध्ये मी तर बोललोच की लेन्स वगैरे चेंज करायचं, तर ते तुला पूर्ण सेटअपच चेंज करावं लागेल. हम्म. आणि लेन्सनी तुला मी हे बोलतोय मी. तर फॉर एक्झाम्पल हा सिक्वेन्स आहे, हम्म, तर हा पॉसिबल
यातच नाही आहे असं पॉसिबल लाईव्ह ॲक्शनमध्ये पण आहे. पण ते सेम हा स्केल वगैरे नाही का रेप्लिकेट करण्यासाठी नाही का हाच इफेक्ट सेम रेप्लिकेट करण्यासाठी लाईव्ह ॲक्शनमध्ये तो डिफिकल्ट आहे खूप. आता इथं बघ ती लेन्सेस चेंज होतोय, वाईड अँगल हं, होतोय, तर हं, तो झूम इन होतोय. हं, हं, तर हे डिफिकल्ट आहे लाईव्ह ॲक्शनमध्ये कम्पेअर तुला मे बी माहीत असेल इन्सेप्शनमध्ये हं, हं, एक हॉलवेचा सीन आहे आय गेस. हं, हं, तर तो क्रिस्टोफर नोलनने तो पूर्ण हॉलवे क्रिएट केला होता प्रॅक्टिकल इफेक्टने. हं. आणि ते ऍक्च्युअल हॉलवे फिरवत होते क्रिएट असे. केली आणि तो फिरत होता. तर हं, काय काय डायरेक्टर आहेत जे प्रॅक्टिकल इफेक्ट करतात. सीजीआयनी एवढं इमर्जन नाही भेटणार. पण हं, हं, ॲनिमेटेडमध्ये तर सगळंच ॲनिमेटेड आहे आपल्याला माहिती आहे. इथे काही हं, रिअल लाईफ नाही तर आपलं माइंड तिथं जात नाही. लाईव्ह हं, ॲक्शनमध्ये कसं आपण लगेच डिफरन्शिएट करू शकतो हं. की हा रिअल आहे आणि हा बॅकग्राऊंड ह्याचा ॲनिमेटेड आहे नाही का ॲनिमेटेड. सीजीआय हं, आहे. बरोबर. तर ते थोडं इमर्जन नाही का जर तुझं ब्रेन लगेच क्लिक करतो की हा डिफरंट वर्ल्ड आहे हं, आणि मग तुझं इमर्जन जात. स्पेसिफिक सीन कुठे गेला हा स्टार्टिंग पासून आपण आता आता हे बघ किती म्हणजे एक्सप्रेसिव्ह आहे हं. कॅरेक्टर पण हे लाईव्ह ऍक्शन मध्ये एवढं इफेक्टिव्ह म्हणजे असं ॲक्टिंग इफेक्ट तेवढी करावं लागेल. त्या हा लेव्हलची ॲक्टिंग करावं पण लागेल. ते आपल्याला चांगलं वाटणार नाही का की रिअल लाईफ मध्ये तर असं कुठलं कॅरेक्टर बिहेव नाही करत. आता हा हं, पण बघ कुठे गेला आता ह्याचं तोंड पण बघ किती होतोय जास्त वाईड होतोय स्ट्रेच आणि स्क्विश होतोय. हं, पण रिअल लाईफ मध्ये अचीव पण केलं असं सीजीआयने तर आपलं ब्रेन लगेच रजिस्टर करतं की रिअल हं, लाईफ मध्ये तर असं होत नाही कधी. तर हं, हं, ते इमर्शन जातं. आता हे स्पेसिफिक हे बघ किती एक्सप्रेसिव्ह आहे हात वगैरे जास्त मुवमेंट करतायत नाही का. बरं. तर हे एवढं लाईव्ह ऍक्शन मध्ये पॉसिबल नाहीये. हं, हं, पॉसिबल म्हणजे करू पण शकतात पण ते इमर्जन जातं आपलं. आता इथं हं, बघ पूर्ण फ्रेमच चेंज झाली हा पूर्ण ते रोटेशन होत आहे ना तर हे पण स्मिअर फ्रेम आहे हं, तसं आहे. तर मेन क्वेश्चनवर परत आपण हे झालो डिस्ट्रॅक्ट की लाईफ लेसन काय भेटतात हं, की आता नरुटोमध्ये एक एक्झाम्पल आहे की रॉक ली येते हं, की तो काही टेक्निक यूज नाही करू शकत आणि तो हार्डवर्क करतो खूप मार्शल हं, आर्ट नाही का त्याचा ताई जुत्सू तो डेव्हलप करतो खूप हं, बट ॲट दी एंड तो गारा त्याच्यासोबत फाईट असते ते स्पॉइलर झालं त्याचं त्याच्याकडे डिफीट होत असतो. कधी कधी ते हे पण होतं की रियालिटी कॅन बी डिसअपॉइंटिंग समटाईम की तू किती पण हार्डवर्क करशील तर हं, कधी कधी टॅलेंट तुला बीट करू शकतं. हं, पण तसं पण नाहीये की तुझ्याकडे टॅलेंट असेल पण तू हार्डवर्क नाही केलं हं, तर ते टॅलेंट पण तुझं वेस्ट जाईल ते पण असू हं, शकतं. आणि फ्रेंडशिप तर आहेच फ्रेंडशिप तर हं. चेरिश केलीच पाहिजे ते एक आहे. आय गेस सो ह्याचं पण आहे ना नरुटो वर्सेस गारा त्याच्यानंतरचं हम्म, तर नरुटोकडे ऍक्च्युली टॅलेंट त्या लेवलचं नसतं हम्म. त्या टाइमला बट पण तू हा हार्डवर्कनी तो हरवतो ते पण म्हणता येईल. ते पण एक ते पण एक्झाम्पल देता येईल. हम्म, तर ते एक आहे. हम्म, तर हे वाटतं मला असं. हम्म. राईट बरोबर आहे एकदम चांगलं आहे म्हणजे आणि यंग जनरेशनला खूप अॅनिमे अपिलिंग असतं सो हम्म. लोक ते जास्त ग्रास करण्याची हा क्षमता जास्त येस. पण यंग ऑडियन्स हे पण झालं की अटेन्शन स्पॅन कमी झाला आता ते पण एक ते रील्स पण आहे रील्स वगैरेमुळे दॅट इज अ शॉर्ट डिफरंट फॉर्म कंटेंट दॅट इज अ डिफरंट डिस्कशन दॅट फॉर सम इज अनदर टाइम. आता आपल्या व्ह्युअर्ससाठी आपल्या म्हणजे हम्म. जे यंग लोक बघतायत किंवा जे ज्यांनी अॅनिमे त्यांना स्टार्ट करायचं सो व्हॉट विल बी युअर सजेशन की कुठलं अॅनिमे त्यांचं पहिलं अॅनिमे असायला पाहिजे किंवा कुठल्या सिक्वेन्सनी त्यांनी बघायला पाहिजे. तर माझं पर्सनल एक्सपिरियन्स सांगतो मी मी रिकमेंड केलं होतं कॉलेजमध्ये. माझं हम्म, फर्स्ट इयर होतं इंजिनिअरिंगचं. हम्म, तर माझ्यासोबत होते 2 मित्र. तर त्यांना मी वन पंच मॅन रिकमेंड केलं होतं. कारण की ते मला वाटतं की एकदम असं नॉर्मी टाईप नाही कॅज्युअल टाईप आहे. तुम्हाला हम्म, ॲनिमेचं नॉलेज असेल का नसेल ते हम्म, कॉमेडी आहे लाईट हार्टेड आहे नाही का. हम्म, त्याचं प्रोडक्शन व्हॅल्यू पण खूप हाय आहे. हम्म, तर ते बघतील तर त्यांनी तुम्हाला येईल इंटरेस्ट. तर त्यांना मी
रिकमेंड केलं होतं आणि त्यांना आवडलं ॲक्च्युली. तर मग त्यांनी ते सीरीज पण बघितली पूर्ण आणि मग मांगा पण कंटिन्यू केलं. सरप्रायझिंगली चांगलं आहे ते. खूपच आवडलं त्यांना. तर हे एक आहे वन पंच मॅन. जे ॲनिमे बघत नाही, ज्यांना माहीत नाही काय आहे, त्यांना एक रिकमेंड करेल मी. आणि अजून एक कोणतं बोलू शकतो? डेथ नोट आय गेस. हां, डेथ नोट. बरोबर. डेथ नोट पण एक आहे. ॲक्च्युली मीच डेथ नोट मलाच जेव्हा ॲनिमेबद्दल माहीत नव्हतं, तर माझ्या दादाच्या मित्राने रेकमेंड केलं होतं. की डेथ नोट ओके. मी चेक करत होतो, की काय मूव्हीज वगैरे आहे का? मग त्याला विचारलं मी, कुठले तुझे चांगले मूव्हीज तू सजेस्ट कर. मग त्याने ती सीरीज सांगितली, की डेथ नोट बघ वगैरे. खूप चांगली असं. मग प्रिमाइस वगैरे समरी सांगितली. ते एक चांगलं आहे. डेथ नोट आहे. वन पंच मॅन आहे. हे 2 आहेत. आणि अटॅक ऑन टायटन पण आहे. ते पण आहे. हे 3 कारण की अटॅक ऑन टायटन मध्ये असं काही हे नाहीये. ॲनिमेश नाहीये जास्त. एक नावं पण स्टोरी त्यांचे वाईज नावं पण त्यांचे असे ॲनिमे नाहीये जास्त. एरेन वगैरे नाव आहे. आर्मिन वगैरे नाव आहे. असं थोडे वेस्टर्नच वाटतील. वेस्टर्न वेस्टर्न नाव मिक्सचर. मिकासा जॅपनीज कारण की त्याचं ओरिजिनल जॅपनीज ते वेगळी ओरिजिन गोष्ट आहे. ते एक स्पॉइलर बोलता येईल. वन पंच मॅनमध्ये पण आहेत. पण त्याच्यात तर आहेच जॅपनीज वगैरे, पण ते कॅज्युअल व्ह्यूअरसाठी प्रॉपर. तर हे 3 वाटतं मला, की डेथ नोट, वन पंच मॅन आणि अटॅक ऑन टायटन. मस्त आहे म्हणजे. आणि लोकांनी पहिले अॅनिमे बघायला सुरुवात करायला पाहिजे, मगच मांगा कडे ठरणार पाहिजे. हां, तसंच सेम. मी पण तसंच बघितलं होतं, की ॲनिमे बघून मग स्टोरी आवडली तुम्हाला नाही का. मोस्ट ऑफ द टाईम तसंच होतं, की ॲनिमेवरनं मांगावर लोकं कसे शिफ्ट होतात. स्टोरी आवडतात नाही का, मग ते आता दर सीझनच्या मध्ये गॅप असतं ना, कधी-कधी 1-2 वर्ष असतं, 3 वर्ष असतं. तर त्या टाईम पिरियडमध्ये ते स्टोरी कंटिन्यू करण्यासाठी मग मांगा रीड करतात. मांगा काढायचं. कधी-कधी ते त्यांना डिफरंट वाटतं नाही का, ब्लॅक अँड व्हाईट असतं आणि राईट टू लेफ्ट रीड करावं लागतं ना. ते कधी-कधी डिफिकल्ट जातं. मग पण ते पण एक चांगलं आहे फॉर्म ऑफ मीडियम. चांगलं आहे. भरपूर भारी वाटलं तुझ्याशी बोलून. कारण मजा की आली. हे टॉपिक नाही का, असं प्रोडक्शन साईड झालं, हे जास्त लोकांसोबत डिस्कस नाही करू शकत. लोकांना जास्त इंटरेस्ट नाही नाही का. जसं कॅज्युअल टॉक नाही का, की कुठली सीरीज बघितली, हा हे चांगलं होतं का एपिसोड, ठीक आहे तेवढंपर्यंतच. पण प्रोडक्शन साईड वगैरे मध्ये डिस्कस करण्यासाठी स्वतःला पण चांगलं वाटतं, की हां, कोणतरी ऐकतंय. मस्त. हां, पण असं खरंच हं, तुझं नॉलेज एकदम भारी आणि हं. ऑफकोर्स मजा आली तुझ्यासोबत म्हणजे बोलायला. आणि ऑफकोर्स स्टार्टिंगमध्ये आपण बोललो की दिस विल बी वन ऑफ द मेनी. हां. आपण नंतर मग फ्युचरमध्ये अॅनिमे टू अॅनिमे पण डिस्कशन करू शकतो. म्हणजे लेट्स से की हं, AOTचा आता फुल झालेला आहे. सो वी हं. कॅन कंप्लीट. म्हणजे AOT आपण एक रिव्ह्यू ॲज अ रिव्ह्यू किंवा स्पेसिफिक डिस्कशन स्टोरी फुल एंड स्टार्ट टू एंड. हं, येस, ते पण डिस्कशन करू शकतो किंवा कुठला तरी हं, फ्युचर आहे म्हणजे जे आहे. जे हं. मांगा इज नॉट कंप्लीट ॲज ऑफ कंप्लीट. हां, टुडे राइट. हां. सो वी कॅन म्हणजे डिस्कस डिस्कस की इन पुढे फ्युचर. काय होऊ हं, शकतं वगैरे. हं. सो त्याचं पण एक घेऊ फ्युचर शकतो. डिस्कशन. हां. ठीक आहे. चांगले. थँक यू येस. फॉर इन्व्हायटिंग मी फॉर द फर्स्ट एपिसोड. येस. ठीक थँक आहे. यू. तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो थँक्यू अँड आपण नक्की पुढच्या एपिसोडमध्ये भेटूयात.